जेव्हा तुम्हाला तुमच्या अंतरात्म्याची आवाज ऐकू येत नाही आणि तीच आवाज दुसऱ्यांना ऐकू जाते, त्याला खर्राटे म्हणतात. काय म्हणतात? खर्राटे. तुम्ही मारताय ना खर्राटे, आहे ना? मग तुम्हाला ऐकू येतात का? नाही ना? ते बाजूच्याला ऐकू जाते आणि त्याची जो डिस्टर्ब होते, बरोबर. चला तर मग खर्राटे कमी मारा. ओके, गुड नाईट.